Hello and welcome to Angiogenesis, where I simplify biochemistry. This is part 2 of the chapter Heme and Hemoglobin. In the last lecture, we discussed the basic introduction, basic structure and function of heme and hemoproteins. मग नंतर आपण डिस्कस केलं स्ट्रक्चर ऑफ हिम, त्याच्यानंतर हिम सिंथेसिसची सायकल आणि त्या सायकलचं रेग्युलेशन. So this was what all we discussed in the last lecture. Now ह्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहेत डिसऑर्डर्स ऑफ हिम सिंथेसिस. तर मग आता लेट्स गो बॅक फॉर अ मिनिट टू आर हिम सिंथेसिसच्या सायकल, राईट. तर आपण काय केलं हिम सिंथेसिस सायकलमध्ये सक्सिनिल कोए आणि ग्लायसिनला मिक्स केलं आणि ॲला बनवलं. त्यानंतर पॉर्फोबिलिनोजन, HMB, युरोपॉर्फेन 1, 3, CPG, PPG, प्रोटोपॉर्फेरिन आणि फायनली हिम. ठीक आहे, फायनली हिम प्रोड्यूस केलं, राईट. दिस वॉज आर होल सायकल. ह्याच्यात आपण खूप सारे एन्झाईम आणि को एन्झाईम वगैरे वगैरे काय काय वापरले, राईट. PLP वापरलं, एला सिंथेज वापरलं, PBGDA- फॉर एक्झाम्पल. तर द पॉर्फायरिया इज बेसिकली सम काइंड ऑफ अ डिसऑर्डर. पॉर्फायरिया म्हणजे कसं असतं, हिम सिंथेसिसच्या डिसऑर्डर्सला आपण एक जनरलाइज्ड नाव म्हणजे पॉर्फायरिया म्हणतो. ओके ना. डिसऑर्डर ह्याचा मीनिंग काय की there is some kind of a abnormality, right? So any abnormality in this cycle can produce a porphyria. Okay, so एक example I'll explain. Okay, so this enzyme PBG deaminase, okay, for example let's say की बाबा this is deficient, ठीक आहे, किंवा बॉडीनी काही जेनेटिक इफेक्टमुळे हा प्रोड्यूस नाही झाला. तो what will occur की बाबा what it does at first of all काय करतं PBD deaminase, इट कन्वर्ट्स पॉर्फोबिलिनोजन टू HMB. पॉर्फोबिलिनोजन टू HMB, करेक्ट. आता जर सपोज हे कन्वर्जन नाही झालं बिकॉज हे एन्झाईमच नाही आपल्याकडे, तर काय होईल, त्याचे दोन इफेक्ट होतील. काय की बाबा हे पुढे कन्वर्ट होणार नाही, त्याच्यामुळे हे आणि हे काय होईल, अक्युमुलेट होईल वरती. म्हणजे आला वाढत जाईल बॉडीमध्ये. ऑब्वियसली एला विल इन्क्रीज. This will be its first effect. The second effect will be की बाबा आता मी इकडे रेग्युलेशनमध्ये आय टोल्ड की इकडे निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम असतं. व्हॉट डू आय मीन बाय निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम, जेव्हा एक्सेसिव्ह हिम प्रोड्यूस होतं, सपोज सायकल खूप जास्त ॲक्टिवेट झाली आणि हिम प्रोड्यूस होते, तर हिम काय करते, हिम जाऊन ह्या स्टेपला इनहिबिट करतं, which is the negative feedback mechanism of the heme synthesis, right? आता if this negative feedback system is removed, का, कारण ही सायकल पुढे जातच नाही, सो हिम प्रोड्यूस होतच नाही आहे, राईट. तर मग हिमचा जो निगेटिव्ह फीडबॅक आहे दॅट विल बी रिमूव्ड. सो दिस इज नो लॉंगर अंडर फीडबॅक कंट्रोल ना. तर काय होईल की हे स्टेप एक्सेसिव्हली ॲक्टिवेट होईल आणि याला अजून जास्त ॲक्युमुलेट होईल. याला काय होईल, जास्तीत जास्त ॲक्युमुलेट होईल, बरोबर. तर दिस अक्युमुलेशन ऑफ व्हेरियस कंपाऊंड्स इन सिरम कॅन लीड टू फ्यू ॲबनॉर्मॅलिटीज. म्हणजे सपोज जर याला जर ॲक्युमुलेट झालं तर काही इफेक्ट होतात. नंतर हे तर नॉन पॉर्फायरिन आहे. पॉर्फायरिन जेव्हा येतात ना तेव्हा तर अजून इफेक्ट होतात, विच विल सी. तर मग ते इफेक्ट मी जनरलाइज्ड आपण त्याला नाव देतो की पॉर्फायरिया. ठीक आहे. तर पॉर्फायरिया, व्हॉट इज पॉर्फायरिया, दे आर इनबॉर्न एरर्स ऑफ मेटाबॉलिझम, एक्सेस प्रोडक्शन ऑफ पॉर्फायरिन अँड देअर प्रिकर्सर्स. हे फार सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, एक्सेस प्रोडक्शन ऑफ पॉर्फायरिन अँड देअर प्रिकर्सर्स. व्हॉट आय मीन बाय दिस की हे आपले पॉर्फायरिन आहेत, राईट. हे आपले पॉर्फायरिन आहेत. ह्याच्या आधीचे काय नॉन पॉर्फायरिन आहेत, राईट. हे आपले पॉर्फायरिन आहेत. हे अक्युमुलेट झाल्यावर वेगळे इफेक्ट येतात आणि हे अक्युमुलेट झाल्यावर वेगळे इफेक्ट येतात, विच विल सी. ओके. तर आता असं का की बाबा पॉर्फायरिनचे वेगळे इफेक्ट का, तर आय एक्सप्लेन. ठीक आहे. पॉर्फायरिनचं विशिष्टता काय आहे की म्हणजे त्याच्यात काय कॉन्जुगेशन आहे, रेझोनन्स आहे. कसं, आपण एक स्ट्रक्चर बघितलं होतं पॉर्फायरिनचा, हा वाला, राईट. तर ह्याच्यात इफ यू रिमेंबर इवन अ लिटिल केमिस्ट्री, यू कॅन सी अल्टरनेट डबल बॉन्ड्स, राईट.
अल्टरनेट डबल बॉन्ड्स काय असतात? अल्टरनेट डबल बॉन्ड्स जेव्हा असतात, डबल बॉन्ड्स, तेव्हा काय असतं आपल्याकडे? रेझोनन्स असतो. करेक्ट. अल्टरनेट डबल बॉन्ड आणि हे काय आपलं लोन पेअर सपोज आहे ना. तर हे जेव्हा असतं तेव्हा आपण काय म्हणतो त्याला? वी कॉल इट रेझोनन्स. आणि रेझोनन्समुळे काय होतं? इलेक्ट्रॉन जम्प करत राहतात. असं नो राईट, इलेक्ट्रॉन कसं जम्प करतात? तर आय एम जस्ट गिविंग यू अ रफ आयडिया. ठीक आहे, इट्स नॉट एक्झॅक्टली तो यू रिमेंबर फ्रॉम 12th केमिस्ट्री राईट. तर आता इलेक्ट्रॉन्स कीप जम्पिंग. सो व्हॉट हॅपन्स इज आय एक्सप्लेन मोर इन डिटेल. बट जे हे इलेक्ट्रॉन जम्प करतात ना आपले, त्याच्यामुळे जे कॅपिलरी ब्लड आहे, आता ब्लड ऑब्व्हियसली ब्लडमध्ये ब्लडमध्ये पॉरफायरिन इन्क्रीज होणार आहेत राईट. पॉरफायरिन्स आर गोइंग टू इन्क्रीज. नाव रेझोनन्समुळे इलेक्ट्रॉन ब्लडमध्ये म्हणजे काय करतील इफेक्ट दाखवतील. त्या इफेक्टमुळे काय होईल? स्किन लिजन्स, ठीक आहे, नंतर फ्रॅजाईल ब्लड वेसल्स, असे काय आपल्याला ब्लडशी रिलेटेड दिसतात, ज्याला आपण म्हणतो की टर्मिटल इन्व्हॉल्वमेंट असते. ठीक आहे. का? बिकॉज पॉरफायरिनमध्ये रेझोनन्स असतो. ह्या आधीचे जे प्रिकर्सर आहेत ह्याचे, म्हणजे ॲला समजा किंवा पॉर्फोबिलिनोजन, ह्याच्यात देर इज नो रेझोनन्स. तर त्याच्यामुळे त्याची स्किनमध्ये काही इन्व्हॉल्वमेंट नसणार आहे. रादर त्याची मे बी ॲबडॉमिनल पेन किंवा न्यूरोसायकिक मॅनिफेस्टेशन जे आपण बघू ते असतील. ओके. तर आता हे झालं पॉरफायरिनचं वेगळं आणि प्रिकर्सरचं वेगळं. का? त्याचं रिझन. आता अजून एक फार इंटरेस्टिंग फॅक्ट अबाउट देम इज की ते मोस्ट ऑफ देम आर ऑटोझॉमल डॉमिनंट. सो म्हणजे देर इज नो हिडन राईट ट्रेट. सो इफ यू हॅव इट राईट. म्हणजे इफ यू हॅव यू सिंगल जीन तुमच्याकडे असला तर यू विल हॅव इट राईट. द ऑटोझॉमल डॉमिनंट एक्सेप्शन इज देर इज कंजेनायटल एरिथ्रोपोएटिक porphyria which we will see. This is autosomal recessive, other one all are autosomal dominant. Anyway, the next is classification of porphyria. आता सगळ्यात बेसिक आधी तर असतं हे, तर आपण झालं इनबॉर्न एरर्स ऑफ मेटाबॉलिझममध्ये आपण बघितलं. बट एक असतात म्हणजे इनबॉर्न एरर म्हणजे काय झाले, हे तर झाले जेनेटिक है ना. एक दुसरा क्लास पण असतो छोटासा फार, विच वी कॉल ॲक्वायर्ड पॉरफायरियस. ठीक आहे, ॲक्वायर्ड पॉरफायरियस जे बघू आपण लेड पॉयझनिंग मॅलिग्नन्सी वगैरे होतं. बट हे वाले कुठले पॉरफायरी आहेत आपले? हे आपले जेनेटिक पॉरफायरी आहेत, हे असं समजा. ओके, दीज आर जेनेटिक पॉरफायरियस. आता क्लासिफिकेशन, द मोस्ट बेसिक आणि इझी क्लासिफिकेशन कुठलं आहे आपलं? एक पहिलं तर एक क्लिनिकल आणि दुसरं आहे बायोकेमिकल. आता दोन्ही थोडेफार सेम आहेत, फक्त त्यांचे बेसिस वेगळे आहेत राईट. ऑब्व्हियसली क्लिनिकल म्हणजे काय? आपल्याला क्लिनिकली रिलेव्हंट काय असतं? त्याचा ड्युरेशन किंवा त्याची कोर्स किंवा त्याचा एक प्रोग्नोसिसचा पॅटर्न. तर त्याच्यावरून आपण बेस करतो ॲक्यूट आणि क्रोनिक. आणि बायोकेमिकल म्हणजे ऑर्गन ऑफ हॅपनिंग किंवा प्रोग्रेस कुठे होतो आहे किंवा कुठल्या ऑर्गनच्या ॲबनॉर्मॅलिटीमुळे होतं आहे, हे टाईपचं क्लासिफिकेशनला आपण बायोकेमिकल म्हणतो. त्याच्यात आपले आले हेपॅटिक आणि एरिथ्रॉइड. तर ह्यांच्यात जे येतात ते ऑलमोस्ट सेम असतात. म्हणजे आता जे ॲक्यूट असतात ना त्यालाच आपण म्हणतो हेपॅटिक पॉरफायरिया, आणि जे क्रोनिक असतात ना त्यालाच आपण म्हणतो एरिथ्रॉइड पॉरफायरिया. ठीक आहे, जस्ट एक क्लासिफिकेशन बेस आपलं वेगळं आहे. बाकी ह्याच्यातलं एक्झाम्पल आणि ज्याच्यातले डिसीजेस ते सेम आहेत. ओके. आता क्लिनिकल क्लासिफिकेशन, ठीक आहे, इट्स बेस्ड ऑन कोर्स किंवा प्रोग्नोसिस ऑफ द डिसीज. बरोबर आहे का नाही? तर आता याच्यात आलं ॲक्यूट आणि क्रोनिक. आता ॲक्यूट म्हणजे काय की त्याचे असं छोट्या पिरियडमध्ये त्याचे जास्त सिम्पटम दिसतात. म्हणजे कसं ॲक्यूटली अटॅक येतात त्याचे. ॲक्यूट अटॅक इंटरमिटंट अटॅक असतात जनरली. म्हणजे एक पिरियड असतो ज्याच्यामध्ये खूप सिम्पटम दिसतात, त्याच्यानंतर एक सायलेंट पिरियड असतो आणि परत एक पिरियड येतो जिथे खूप सिम्पटम दिसतात. दिस इज कॉल्ड इंटरमिटंट अटॅक राईट. आणि दुसऱ्या टाईपचे आहेत की क्रोनिक म्हणजे ह्यांचा एक क्रोनिक कोर्स असतो आणि थोडे सिम्पटम आर शोन ऑल ओव्हर द कोर्स. कधी इंटरमिटंट एक्सेसिव्ह अटॅक पण असू शकतात, इंड्यूस बाय ड्रग, अल्कोहोल समजा काहीही. ओके. आता ॲक्यूटचे कुठले आहेत? ॲक्यूटमध्ये येणारे कुठले पॉरफायरी आहेत?
ॲक्यूट इंटरमिटंट पॉर्फायरिया, हेपॅटिक कॉप्रोपॉर्फायरिया, हेरिडिटरी कॉप्रोपॉर्फायरिया आणि व्हेरायगेट पॉर्फायरिया. क्रोनिकमध्ये कुठलं आहे आपलं कंजेनायटल एरिथ्रोपोएटिक आणि हे आपलं पॉर्फायरिया क्युटेना टार्डा. ठीक आहे. आता लेट्स मूव ऑन टू द डिटेल्स ऑफ दिस. ठीक आहे. तो आता these are the most important porphyria. These are the genetic or inborn errors. ठीक आहे. ह्याच्यात आला आपले हे आपले आले ॲक्यूट पॉर्फायरिया म्हणजेच कुठले आपले हेपॅटिक आणि हे आपले आले एरिथ्रोपोएटिक म्हणजे एरिथ्रॉइड. आता ह्याचं असं नाव काय एक एक्सप्लेनेशन छोटंसं बिकॉज ह्याच्यामध्ये मेनली लिव्हर इन्व्हॉल्वमेंट असते आणि ह्याच्यात ब्लडची इन्व्हॉल्वमेंट असते म्हणजे ह्याच्यात क्युटेनियस सिम्पटम्स असतात. त्याच्यामुळे ह्याला म्हणतो आपण एरिथ्रॉइड पॉर्फायरिया. का? कारण इथे पॉर्फायरिन अक्युमुलेट होतात म्हणजे पुढचे जे नंतरचे जे सबस्टन्स आहेत ते. ओके. एनिवे आता फर्स्टली आपलं ॲक्यूट इंटरमिटंट पॉर्फायरिया सगळ्यात इम्पॉर्टंट आणि सगळ्यात कॉमन आणि सगळ्यात इझी पण. ओके. सो दिस इज आर ॲक्यूट इंटरमिटंट पॉर्फायरिया विच कॉज ड्यू टू डेफिशियन्सी ऑफ PBG डिअमायनेज. इकडे आपण पाहिलं हे PBG डिअमायनेजच्या डेफिशियन्सीमुळे होतं ॲक्यूट इंटरमिटंट पॉर्फायरिया. ओके. आता ह्याच्यात काय होतं ऑब्व्हियसली आपलं आधीचं काय होतं आपलं पॉर्फोबिलिनोजन होतं. पॉर्फोबिलिनोजन राईट which was being converted into HMB which was being converted into UPG1 suppose. Now this is not happening. So पॉर्फायरिन फॉर्म होत आहेत का इकडे? नाही, बिलकुल नाही. त्याच्यामुळे स्किनची इन्व्हॉल्वमेंट असेल का? अजिबात. सो ह्याच्यात कुठली इन्व्हॉल्वमेंट आहे तर ह्याच्यात फक्त आणि फक्त कसली आपले सिम्पटम्स कुठले आहेत? ॲबडॉमिनल पेन, वॉमिटिंग हे दोन मेनली आणि काही केसेसमध्ये न्यूरोसायकॅट्रिक सिम्पटम म्हणजे ज्याच्यात आपलं म्हणतो आपण सीजर्स है ना किंवा म्हणतो आपण अजून काय म्हणू शकतो आपण सायकोसिस किंवा मेंटल रिटार्डेशन एक्सेट्रा जे म्हणतो आपण न्यूरोसायकॅट्रिक सिम्पटम्स. आता हे काय होतं PBG आता नो फोटोसेन्सिटिव्ह म्हणजे मी जे म्हणलं स्किन लिजन किंवा स्किन इन्व्हॉल्वमेंट ते पॉर्फायरिनच्या फोटोसेन्सिटिव्ह इफेक्टमध्ये म्हणजे तेच मी म्हणलं ना बिकॉज सनलाईट जेव्हा येते तेव्हा हे सिम्पटम जास्त वाढतात. म्हणजे सपोज आता रेझोनन्स आहे मॉलिक्युल्समध्ये. ठीक आहे. हे रेझोनन्सवर जेव्हा सनलाईट पडते ना वेन सनलाईट फॉल्स तेव्हा काय होतं की ह्याचे स्किनवर इफेक्ट दिसतात स्किनवर राईट. सो त्याला म्हणतो आपण फोटोसेन्सिटिव्हिटी. तर ह्याच्यात सिन्स पॉर्फायरिन अक्युमुलेट होत नाही सो देर इज नो फोटोसेन्सिटिव्हिटी ऑब्झर्व्ड. ओके. आता एक इंटरेस्टिंग फॅक्ट अबाउट दिस इज की फिमेल्समध्ये म्हणजे ऑब्व्हियसली हे कुठला ऑटोझोमल डॉमिनंट आहे एक्सलिंक्ड का नाही बट फिमेल्समध्ये इट ऑकर्स विथ 5 times मोर इंटेन्सिटी. ठीक आहे. वाय देर म्हणजे एक्झॅक्ट रिझन माइट बी की इस्ट्रोजन और फीमेल सेक्स हॉर्मोन्स माइट हॅव अ स्टिम्युलेटरी इफेक्ट ऑन दिस पॉर्फायरिया. ओके. हे त्याच्याबद्दल सगळ्यात महत्त्वाचं पॉईंट की ट्रीटमेंट किंवा मॅनेजमेंट आपण नंतर बघू सगळ्यांची एकत्रच. ओके. आता ह्याच्यानंतर दुसऱ्या टाईपचा म्हणजे हेरिडेटरी पॉर्फायरिया. हे कशामुळे होतं आपल्या इकडे हे होतं CPG ऑक्सिडेजच्या डेफिशियन्सीने. CPG ऑक्सिडेज कॉप्रोपॉर्फायरिनोजन 3 इज कन्वर्टेड इंटू प्रोटोपॉर्फायरिनोजन 3 ही प्रोसेस आपली होत नाही. तर मग काय अक्युमुलेट होतं? युरोपॉर्फायरिनोजन 3, कॉप्रोपॉर्फायरिनोजन 3, UPG1, 3 आणि CPG. तर म्हणजे पॉर्फायरिन अक्युमुलेट होत आहे तिकडे. बरोबर. यू सॉ युअरसेल्फ पॉर्फायरिन अक्युमुलेट होत आहेत. तर एक्सक्रीशन ऑफ एला अँड PBG ॲक्यूट अटॅक्स. आता म्हणलं ना ॲक्यूट पॉर्फायरियाचं हे मेन असं काय म्हणतात आपण फीचर काय की त्याचे ॲक्यूट अटॅक आहेत आपल्याकडे. ॲक्यूट अटॅक्स राईट. ॲक्यूट अटॅक्स.
ओके. ह्याच्यात येतात सिम्पटम्स ह्याचे अगेन ॲबडॉमिनल पेन विच इज अक्यूट इंटरमिटंट पॉरफायरिया अँड न्यूरोविसरल manifestation. Almost no sensitivity, photosensitivity, but it is observed in some cases. Why? Because some porphyrins are being accumulated. Okay, moving forward, third one is Porphyria variegata. Okay, now which enzyme is not present here? PPG oxidase means this enzyme. So protoporphyrin 3 is not converted into protoporphyrin. Now you can see this is also been accumulated, this is also accumulated, and this is also accumulated. So mainly porphyrins are accumulated in this disease, right? So for that reason in this photosensitivity will predominate. फोटोसेन्सिटिव्हिटी प्रिडॉमिनेट करतं म्हणजे काय, स्किनची इन्व्हॉल्वमेंट असतं त्याच्यामध्ये स्किनवर रॅशेस दिसू शकतात किंवा रेड कलरचे पॅचेस दिसू शकतात आणि फ्रॅजाईल ब्लड वेसल ब्लिडिंग वगैरे दिसू शकतं. ओके, आणि बाकीचे ॲबडॉमिनल अटॅक्स वगैरे सिमिलर टू म्हणजे प्रेझेंटेशन सिमिलर टू AIP. ओके, एनिवे मूविंग फर्दर. ना क्रोनिक और एरिथ्रोपोएटिक. क्रोनिक और एरिथ्रोपोएटिक म्हणजे काय माहिती का, की इथे पॉर्फायरिनचा एवढा संबंध नाही आहे. पॉर्फायरिन टू हिम कन्वर्ट होण्याला थोडा घोळ होतो आहे. बिकॉज प्रोटोपॉर्फायरिन जरी कन्वर्ट झालं तर हे परत आपण काही प्रोड्यूस करू शकतो ह्याच्यापासून. सपोज मी मायोग्लोबिन तर हिमचं ह्याच्यापासून मी परत पुढे काहीही करू शकते आहे ना. तर नॉट नेसेसरी की बाबा मी हिमच प्रोड्यूस करेल. तर आता इथे म्हणजे हिम नाही प्रोड्यूस झालं तर RBC कुठे प्रोड्यूस होणार. दॅट्स वाय एरिथ्रोपोएटिक. बिकॉज RBC प्रोड्यूस होण्याच्या मध्ये जर प्रॉब्लेम आला तर वी कॉल इट एरिथ्रोपोएटिक ऑब्व्हियसली. ठीक आहे, तर आता ह्याच्यात कुठले आले, कंजेनायटल एरिथ्रोपोएटिक आणि पॉर्फायरिया क्युटेनिया टार्डा. ओके, आता पहिला आला कुठला आपला कंजेनायटल एरिथ्रोपोएटिक पॉर्फायरिया. ह्याच्यात काय होतं ना, लेट मी एक्सप्लेन. आता आपण इंट्रोडक्शनमध्ये बघितलं की टाईप 3 जी सिरीज टाईप 3 जे आपले पॉर्फायरिन्स आहेत ते बायोलॉजिकली मोस्ट इम्पॉर्टंट आहे. बघितलं आपण. सी आय विल शो यू. बायोलॉजिकली मोस्ट इम्पॉर्टंट बघितलं आपण. तर का म्हणलं बायोलॉजिकली मोस्ट इम्पॉर्टंट? बिकॉज ते हिममध्ये इन्कॉर्पोरेट होत होते. बरोबर आहे का नाही? तर इथे काय होतं माहिती आहे का, की हे जे टाईप 1 आहे ना ते टाईप 1च राहतं. इथे 1 to 3 व्हायला लागले का नाही, ते टाईप 1 to 3 कन्वर्ट होत नाही. ओके, आणि पुढे टाईप 1चेच पॉर्फायरिन बनत जातात. ठीक आहे, हे वन. तर आता हे पॉर्फायरिन जरी असले ना तर इट कॅन नॉट बी कन्वर्टेड इन टू हिम बिकॉज हिम रिक्वायर्स थर्ड टाईपचे. तर इथे ते फॉर्म नाही होतं. त्याच्यामुळे काय होईल की हिम प्रोड्यूस होणार नाही. तर अगेन एरिथ्रोपोएटिक बिकॉज हिमच नाही प्रोड्यूस झालं तर RBC कुठून प्रोड्यूस होणार आहे. करेक्ट आहे का नाही? दॅट्स वाय सी टाईप 1 इज मोर प्रिडॉमिनेटली फॉर्म. निगेटिव्ह इनहिबिशन रिमूव्ह मोर पॉर्फायरिन. सेम अगेन हिम प्रोड्यूस होत नाही आहे. तर हे तर पहिला इफेक्ट काय झाला, ऑब्व्हियसली हिमच प्रोड्यूस होत नाही. आता दुसरा इफेक्ट काय होईल, हिम प्रोड्यूस होत नाही आहे त्याच्यामुळे अगेन सेम इकडे जाऊन ते इनहिबिट करत नाही आहे. त्याच्यामुळे ही सायकल परत प्रोड्यूस होईल, परत पॉर्फायरिन अक्युमुलेट होतील आणि परत फोटोसेन्सिटिव्ह सिम्पटम्स दिसतील. करेक्ट. नेक्स्ट एरिथ्रोपोएटिक पॉर्फायरिया. सिमिलर आहे, इफेक्ट्स सिमिलर आहे, फक्त काय घोळ थोडा वेगळीकडे होतो. आता ह्याच्यात काय की फेरोचिलेटेसची डेफिशियन्सी कुठे होता हा एन्झाईम, इकडे हा एन्झाईम. हे काय करत होता, प्रोटोपॉर्फायरिनला हिममध्ये कन्वर्ट होता. अरे इकडेच प्रॉब्लेम झाला. सो दिस इज नॉट बिंग फॉर्म्ड. सो आपला इथे पण अगेन हिम इज नॉट बिंग प्रोड्युस्ड. ठीक आहे. आता लास्ट टाईप ऑफ पॉर्फायरिया इज पॉर्फायरिया क्युटेनिया टार्डा. ओके, which occurs due to UPG decarboxylase deficiency. Now you will ask now obviously की इथं जास्त पॉर्फायरिन अक्युमुलेट होत नाही आहे. दिस इज अ मिक्स्ड टाईप ऑफ पॉर्फायरिया विच हॅज बोथ न्यूरल अँड फोटोसेन्सिटिव्ह सिम्पटम. ओके, दिस वॉज ऑल अबाउट पॉर्फायरिया. तर आपण कुठले बघितले, AIP बघितले, विच इज द मोस्ट कॉमन आणि मोस्ट इम्पॉर्टंट टाईप विच यू हॅव टू रिमेंबर. ठीक आहे. नो फोटोसेन्सिटिव्हिटी, इंटरमिटंट सिम्पटम्स ऑफ ॲबडॉमिनल पेन अँड वॉमिटिंग,
आणि इट हॅज सम केसेस हॅव न्यूरोसायकेट्रिक सिम्पटम. ठीक आहे. आता इकडे मी सांगितलं ना, पॉर्फायरिन्स आर रेझोनेटिंग मॉलिक्युल्स, ब्लड अँड लिजन. ओके. आता विल सी अक्वायर्ड पॉर्फायरिया, जे आता आपण बघितले ते होते इनबॉर्न एरर्स ऑफ मेटाबॉलिझम, वर बेसिकली जेनेटिकली इनहेरिटेड. कसं? ऑटोझॉमल डॉमिनंट. आता हे जे आपण बघतो ते आर ॲक्वायर्ड, म्हणजे हे बर्थच्या नंतर बिकॉज ऑफ सम ॲबनॉर्मॅलिटीजमुळे होऊ शकतात. त्यात सगळ्यात सिग्निफिकंट म्हणायला गेलं तर लेड पॉयझनिंग, किंवा ज्याला आपण म्हणतो प्लम्बो पॉर्फायरिया, तो आहे. हा कशामुळे होतो? तर हा वाला एन्झाईम आपण पाहिला, हा PVG सिंथेस, म्हणजे हाच आलाच डिहायड्रेटेज, म्हणजे त्यालाच आपण PVG सिंथेस म्हणतो ना. तर आता हा जो आहे दॅट विल बी इनहिबिटेड बाय लेड. जर लेडची पॉयझनिंग झाली तर हे पुढे जाणार येतं की नाही, एला विल न्यू अक्युमुलेट, हिमचं फीडबॅक विल बी रिमूव्ड, आणि देन अगेन सेम. तर त्याला म्हणतो आपण प्लम्बो पॉर्फायरिया. दुसरं म्हणजे मॅलिग्नन्सीज, लिव्हर डिसीज, किडनी डिसीज आणि डाएटमुळे होऊ शकतो. ओके. आणखीन एक असतं की सायडरोब्लास्टिक अनिमिया. ठीक आहे. त्याच्यात काय होतं की हे आपलं फर्स्ट स्टेपमध्ये आपल्याला PLP लागत होतं, PLP पिरिडॉक्सिल फॉस्फेट, विच वॉज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ विटॅमिन B6. बरोबर आहे. आता जर विटॅमिन B6ची डेफिशियन्सी असली तर इन दॅट केस काय होईल की ही स्टेप होणार नाही फर्स्टवाली. तर इथे काय होईल, हीम फॉर्म होणार नाही, आणि त्याच्यामुळे एरिथ्रोपोएसिस होणार नाही. तर त्याच्यामुळे RBCची कमी होईल, आणि ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी ऑफ ब्लड विल बी डिक्रीज्ड अगेन, अँड दॅट इज नोन ॲज सायडरोब्लास्टिक anemia. Sideroblastic anemia. Okay, that's it. This is all about porphyria. आता डायग्नोसिस ऑफ porphyria कसं? पॉईंट लक्षात ठेवायचे कुठले आहेत की युरिन इज ट्रान्सपोर्टेड इन डार्क बॉटल्स, कारण ऑक्सिजनच्या प्रेझेन्समध्ये दे कॅन बी ऑक्सिडाइज्ड, आणि त्याच्यामुळे कलर युरिन, स्टँडिंग युरिन म्हणजे ओपन युरिन विल फॉर्म कलर्स. ठीक आहे. याची बेस्ट टेक्निक कुठली? UV फ्लोरसन्स. त्यात आपल्याला बँड दिसतात, 400 नॅनोमीटरवरती आपल्याला बँड दिसतात, ज्याला म्हणतो आपण सॉर्बेट बँड. ठीक आहे. आता मॅनेजमेंट ऑफ पॉर्फायरियास. ठीक. मॅनेजमेंट म्हणजे ट्रीटमेंट. ऑब्व्हियसली सिम्पटम्स आपण काय म्हणले, 2 टाईपचे सिम्पटम आहेत, एक तर फोटोसेन्सिटिव्ह आणि नॉन फोटोसेन्सिटिव्ह. त्यात आपल्या फोटोसेन्सिटिव्हमध्ये आपल्याला ॲबडॉमिनल पेन, वॉमिटिंग, कॉन्स्टिपेशन, आणि ह्याच्यात म्हणजे न्यूरोविसरलमध्ये काय आलं, इन्सॉम्निया, न्यूरोपॅथी, सायकोसिस, सीजर, हे आले आपले नॉन फोटोसेन्सिटिव्ह सिम्पटम्स. आणि फोटोसेन्सिटिव्हमध्ये स्किन लिजन वीक कॅपिलरीज किंवा ब्लिडिंग हे. ओके. आता मॅनेजमेंट कसं आहे? ग्लुकोज इन्फ्युजन. हायपरग्लायसिमिया will inhibits attacks of porphyria. ठीक आहे. हायपरग्लायसिमिया, त्याच्यामुळे पेशंटला हाय ग्लुकोज डाएट देतात. त्याच्यानंतर हिमॅटिन इन्फ्युजन देतात. हे जनरली इट इज डिस्करेज्ड, बट स्टील हिमॅटिन इन्फ्युजन. हिमॅटिन आय टोल्ड यू विच इज बेसिकली जेव्हा हिममध्ये Fe3+ फॉर्ममध्ये आयर्न प्रेझेंट असतं, दॅट इज हिमॅटिन. तर हिमॅटिन इन्फ्युजन का? अगेन निगेटिव्ह फीडबॅक मेकॅनिझमनी हे हिम सायकलला इनहिबिट करत ते देतात. आणि प्रेसिपिटेटेड ड्रग्स विड्रॉन, म्हणजे बार्बिच्युरेट्स सपोज, किंवा ड्रग्स दॅट इंड्यूस. बार्बिच्युरेट्समुळे काय होतं की ह्याचं मी मेकॅनिझम आधी पण सांगितलं की दे इंड्यूस P450, आणि P450साठी आपल्याला हिम लागतं, राईट. आणि हिम पूर्णच्या पूर्ण P450मध्ये कन्वर्ट होत नाही, काही पार्ट है ना त्याचा ह्याच्यामध्ये पण कन्वर्ट होतो, सॉरी. तर त्याच्यामुळे काय होतं की जास्त हिमोग्लोबिन किंवा जास्त अटॅक ऑफ पॉर्फायरिया असू शकतो. आणि ट्रीटमेंट फॉर न्यूरोसायकेट्रिक म्हणजे हे देऊ शकतो आपण, थेरपी देऊ शकतो किंवा काही. ओके. सो दॅट्स ऑल अबाउट द डिसऑर्डर्स आणि ट्रीटमेंट, मॅनेजमेंट आणि डायग्नोसिस ऑफ हिमसिंथेसिस. आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण बघू कॅटाबॉलिझम ऑफ हिम, विच इज एसेन्शियली द प्रोडक्शन ऑफ बिलिरुबिन. थँक्यू.